नमस्कार, मी भुसावळवरून आलोय, जळगाव जिल्ह्यामधनं. सरकार मोटर्समध्ये CNG भरायला म्हणजे किट लावलेली मी तिथे. एक नंबर काम केलेलं आहे, सर्व व्यवस्थित काम केलं आहे. वेळ गेला पण काम एक नंबर केलेलं आहे. काही बोलायची आवश्यकता आणि ठेवलेली समोरच्याने एकदम परफेक्ट काम केलेलं आहे. तुम्ही पण या, जळगाव जिल्ह्यामध्ये जेवढे पण आहे CNG बसवणारे लोक सर्व इकडे यावे. ज्याला गरज असते तो परफेक्ट येऊन जाईल आणि व्यवस्थित माणूस आहे, व्यवस्थित काम करतो. धन्यवाद.